हाय फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय चैनल। तो कसे आहात तुम्ही सगळे? आई होप तुम्ही सगळे एकदम मजेत असाल। तर आज होळी आहे, तर सगळ्यांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा। आणि होळी आहे म्हटल्यावर पुरणपोळी तर आलीच, तर मी सुद्धा आज पुरणपोळी बनवणार आहे। तर मी कशी पुरणपोळी बनवते तर त्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे मी 1/2 किलो डाळ घेतली, चणा डाळ। हिला 5-7 तास भिजवलंय जेणेकरून आपलं पुरण, आपली जी डाळ आहे ती पटकन शिजेल। आता यामध्ये आपल्याला पाणी ऍड करायचंय। पाणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार ऍड करू शकता, कारण काही लोकांना कटाची आमटी बनवायची असते। तर डाळ बुडेल एवढं मी पाणी यामध्ये टाकलंय। आता आपण यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहोत, पुरणाला आपला मस्त असा कलर यावा म्हणून। थोडस मीठ टाकायचंय। आणि 1 चमचा तेल। ते बघा आपली डाळ शिजली आहे। साधारण 15 ते 20 मिनिटं लागले भिजवल्यामुळे, लगेच शिजली आहे हे बघा। आता गॅस बंद करायचाय आणि यातलं पाणी काढून घ्यायचंय। तर डाळ मी अशी गाळून घेतली आहे चाळणीमध्ये आणि हे आपलं असं डाळीचं पाणी निघतं, ह्याचीच आपली कटाची आमटी बनते। तर आपले आता डाळ ज्याच्यामध्ये शिजवली तेच भांड आहे, त्याच्यामध्ये मी आता ही डाळ पुन्हा टाकून घेते। हा गुळ घेतलाय मी, 1/2 किलो गुळ घेतलाय, 1/2 किलो डाळीला 1/2 किलो गुळ घेतलाय। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। आता यामध्ये आपल्याला थोडीशी साखर टाकायची, म्हणजे 3 चमचे। आता स्लो गॅस वरती आपल्याला असंच ढवळत राहायचंय कंटिन्यू। आणि आपल्याला ह्याला स्लो गॅस वरतीच करायचंय। बघा आता गुळामुळे ना ह्याला पाणी सुटलंय, हे पाणी आपल्याला स्लो गॅस वरती आटवून घ्यायचंय। ते बघा माझं पुरण, म्हणजे गोळ्याचं जे पाणी आहे ते आटलंय चांगलं बऱ्यापैकी। आणि कसं था, म्हणजे असा गोळा जेव्हा होतो ना तेव्हा आपलं पुरण परफेक्ट होत। आणि मला साधारण याला 15 मिनिटं लागले, माझी 1/2 किलो डाळ होती म्हणून मला 15 मिनिटं लागले। जर तुमची क्वांटिटी जास्त असेल तर कदाचित तुम्हाला वेळ जास्त लागू शकतो, जर क्वांटिटी कमी असेल तर लवकर सुद्धा होऊ शकतं। आता याला मी व्यवस्थित थंड करून घेणार आहे, कारण मी याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करणार आहे। जर तुम्ही चाळणी असते जी पुरणाची चाळणी असते तर त्याच्यावर करणार असेल ना तर लगेच करा, म्हणजे कसं गरम गरम असताना पटकन होतं त्याच्यावर चाळणीवर। मिक्सरमध्ये पटकन नाही, मिक्सरमध्ये जर आपण गरम गरम करायला गेलो ना त्याला पाणी सुटतं। आणि मी मिक्सरमध्ये बारीक करणार आहे, त्यामुळे मी याला पूर्णपणे थंड करून घेणार, त्यानंतर मग मी याला बारीक करून घेणार आहे। तर आता आपल्याला ना वेलची घेतलेत मी ते 4, आणि हे जायफळ घेतलंय, ते बारीक करायची, पावडर करून घ्यायचे। जायफळ जास्त घ्यायचं नाहीये। तर माझं वाटून झालंय,
त्यानंतर सुंठ पाव चमचापेक्षा पण थोडी कमी आहे, जास्त नाही टाकायची। आता याला मिक्स करून घ्यायचे। आता माझं पुरण एकदम मस्त थंड झालंय, मी याला आता मिक्सर मध्ये बारीक करून घेणार आहे। मैदा घेते आणि खाली गव्हाचं पीठ आहे, दीड वाटी आहे ते मी चाळून घेतले। आता मी मैदा चाळून घेते, त्याच वाटीच्या मापाने मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं, आता एक वाटी मैदा घेते। आता हळद टाकायची थोडीशी, यामध्ये थोडस मीठ टाकायचंय आणि एक चमचा तेल। आता याला मिक्स करून घ्यायचंय चांगलं। आता याला मळून घ्यायचं, जसं आपण चपात्यांचं पीठ मळतो त्याचप्रमाणे, पण चपात्याच्या पीठापेक्षा थोडीशी पातळ मळायची आहे। बघा पीठ असं मळून झालंय मऊसूत। आता याच्यामध्ये आपण थोडस तेल टाकायचंय एक चमचा आणि पुन्हा याला मळून घ्यायचंय चांगलं। तर झालंय, आपल्याला 5 मिनिटं रेस्ट करायला ठेवायचंय, त्यानंतर आपण पोळ्या करायला घेणार आहोत। तर आता पोळ्या करायला घेऊया। इथे मी पुरणाचे गोळे करून ठेवलेत, म्हणजे आपल्याला पटापट लाटता येतील, आणि इथे पिठाचे सुद्धा गोळे करून ठेवलेत, आणि इथे पीठ घेतलंय मी, तांदळाचं पीठ घेतलंय आपल्याला लाटताना लागेल म्हणून। चला आता सुरुवात करूया। अशी वाटी करून घ्यायची, ते पुरण असं भरायचंय अंगठ्याच्या मदतीने। असं असं तोंड बंद करायचं व्यवस्थित आणि असं तिथे दाबून घ्यायचं। आणि ह्याला असं अंगठ्याच्या आणि या बोटाच्या मदतीने ना असं आतलं जे पुरण असतं ना सगळीकडे पसरवून घ्यायचं, नाही तर ते पुरण जे असतं आपलं मधीच राहतं आणि बाजूला कडा एकदम कडक राहतात, म्हणजे तिथे पीठ असतं पुरण नसतं, म्हणून आपण आधीच असं करून घ्यायचं, म्हणजे कॉर्नर पर्यंत आपलं पुरण जात। आणि मी ते हा रुमाल घेतलाय, तुम्ही पेपर सुद्धा वापरू शकता। बघू शकता तुम्ही इथे एकदम कॉर्नर कॉर्नर पर्यंत आपलं पुरण गेलंय आणि पोळी सुद्धा किती मस्त पातळ झाली आहे।
वास मस्त तापलाय म्हणजे मीडियम ठेवायचं, जास्त पण एकदम गरम हाय फ्लेम वरती नाही ठेवायचं आहे. आणि जे एक्स्ट्रा असं पीठ असेल तर झाडून घ्यायचं बाजूला. एक बाजू आपल्याला बारीक याच्यावरतीच करून घ्यायची, भाजून घ्यायचे. तर हे बघा याच्यावरती बुडबुडे येत आहेत. आपल्याला याच्यावर तेल सोडायचंय. आपली पहिली पोळी रेडी आहे. असेच प्रमाणे या सगळ्या मी पोळ्या करून घेते. आपल्या पुरणपोळ्या रेडी झाल्यात. खूप वेळ झाला मी होळीची पूजा वगैरे करून आलीये आणि त्याच्यानंतर हा व्हिडिओ शूट करते आणि आम्ही आता जेवायला बसलोय. तर पुरणपोळ्याची रेसिपी मी म्हणजे माझ्या पद्धतीतली मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं 400 चं टार्गेट आहे ते आपल्याला लवकरात लवकर कम्प्लीट करायचं, तर सबस्क्राईब करून ते आपल्याला
लवकर कंप्लीट करायचंय. तर भेटूया असं जे काही छानशा व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि पुरणपोळ्या नक्की ट्राय करा घरी.